जटयमला पगला दीवाना
मोरया गणपती बाप्पा मोरया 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 गणपती बाप्पा मोरया राईट साइडला कोण बसलाय? सचिन आहे ना? सचिन आहे. मी कमेंटला रिप्लाय देतोय सगळ्यांना. हे बघा कमेंटला रिप्लाय देणार रॉय बसलेला. आणि तो हळदी कुंकूचा भांडा घेऊन कशा फिरता? भजन पूजन कीर्तन नामस्मरणात लागणारे बाबा नाट्यकर्मी शशिकांत ढागे यांच्या चरणी आम्हा भजन
थांबा आजोबांच्या स्मरणार्थ विनोकडून कैलासवासी शशिकांत घाडी यांच्या स्मरणार्थ विनू यांच्याकडून हे 1000 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. स्वीकार करा. धन्यवाद.